मंत्री दीपक केसरकर यांनी आजपर्यंत केलेल्या घोषणांमधील प्रकल्पात 10 जणांना जरी नोकऱ्या लावल्या असतील तर त्यांनी जाहीर करावं. मी त्यांचा प्रचार प्रमुख म्हणून काम करेल असं खुलं आव्हान माजी आमदार राजन तेली यांनी दिलं आहे. सावंतवाडी विधानसभेमध्ये ज्या काय गोष्टी या ठिकाणी घडतायत त्या वेळोवेळी आपल्या माध्यमातून सगळ्या माध्यमातून वरच्या लोकांच्यापर्यंत जातील. सावंतवाडी लागून जी मळगाव ग्रामपंचायत आहे, ही मळगाव ग्रामपंचायत ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात होती. साधारण 1 वर्षापूर्वी तिथल्या सरपंचांवर खोटे नाटे आरोप हे शिंदे गटाच्या लोकांनी केले आणि त्याला स्थानिक दीपक केसरकर यांनी सहकार्य केलं. कमिशनरकडे अपील चाललं तर तिथे CM साहेबांना फोन करायला लावला आणि त्यानंतर मी सरपंच आणि त्यांना घेऊन ज्यावेळी गिरीश महाजन त्या खात्याच्या मंत्र्यांकडे गेलो त्याहीसुद्धा वरून प्रेशर त्यांच्यावर आणून तो निकाल तसाच प्रलंबित ठेवलेला आहे. आज मळगाव ग्रामपंचायतीला सरपंच नाही, आमचे उपसरपंच काम करत होते. आज त्यांना पण नोटीस काल आली अविश्वासाची. अशा अनेक गोष्टी म्हणजे ओळियाची ग्रामपंचायत आहे, आमची आली होती, एक बिचारी महिला होती, तिला प्रवेश करून घेतला. अशा गोष्टी जर समजा युतीतला पार्टनर करत असेल तर त्याला मदत कशी करायची हा प्रश्न इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर या ठिकाणी. आणि आता कालचं उदाहरण आहे, म्हणजे अजून तो अविश्वास ठरावावर माझ्या माहितीप्रमाणे 12 का 13 तारीखला 14 तारीखला ती सभा आहे. म्हणजे वेळोवेळी आमच्या लोकांवर या ठिकाणी अन्याय करायचे आणि हे अन्याय असेच चालू राहणार आहेत का? हे आज हे उदाहरण म्हणून एक सांगितलं. असे अनेक उदाहरणं या मतदारसंघातली आहेत की ती त्या ठिकाणी देता येईल. ह्याला वाली कोण आहे, हे कोण सांभाळणार आहे, हा पहिला प्रश्न माझा या ठिकाणी आहे. आणि काल 2 दिवसापासून D.Ed. B.Edचे ज्या लोकांना आश्वासन ह्या केसरकरांनी दिलं होतं ते पुन्हा उपोषणाला बसलेत. जाचं गट्टी घालून पुन्हा त्यांना कसं नामोहरम करायचं हे उत्तम उदाहरण हे आता गेले आपण 3 महिन्यापासून बघतोय. म्हणजे बाजूच्या जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी निर्णय घेऊन त्या ठिकाणी त्या बेरोजगारांना जे D.Ed. B.Edवाल्यांना काम दिलं. आमच्याकडे इतक्या शाळा रिक्त असताना सुद्धा आज ह्या मंत्री महोदयांनी त्यांना वाटाण्याच्या अक्षता त्या ठिकाणी लावल्या. आता ह्याच्यावर कोणी विचार करणार आहे की नाही? तिसरा विषय, काल आत्ता गेल्या 8-10 दिवसात आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आश्वासनाची खैरात, म्हणजे 15 वर्ष कुठे होतात तुम्ही? आज निवड उद्या 13-14ला आचारसंहिता लागेल म्हटल्यानंतर हे करू की ते करू, त्यातलं कुठलं होणार आहे? आत्तापर्यंत तुम्ही किती घोषणा केल्या आहेत, त्यातलं काय पूर्ण केलं? मी पुन्हा उजळणी करणार नाही, पण नव्याने जे काही उद्योग आहेत हे उद्योग आपल्यासमोर या ठिकाणी मी निश्चितपणे आणणार आहे. त्यात त्यांनी पुन्हा अम्युजमेंट पार्कची निविदा आता निघणार असं सांगितलं. 600 हेक्टर जागा हळदीची लागवड करणार दोडामार्गात असंही त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यानंतर 3 निवासी शाळा करणार, त्याहीपेक्षा महिलांना आश्वासन दिलं. महिला बचत गटांना 4 पर्यटन बसेस देणार आणि त्याच्यात पारपोली, सावंतवाडी व नरेंद्र डोंगर परिसरात टी हाऊस ची संकल्पना राबवणार. जिल्ह्यातल्या महिला बचत गटांकडून आधुनिक अशा 4 बसेस उपलब्ध करून दिल्या जाणार. त्याच्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर. हे कालची नवीन आहे, म्हणजे 2 दिवसाचा आचारसंहिता आहे. म्हणजे हे लक्षात तुम्ही सगळ्यांनी कशासाठी की पुन्हा सगळ्यांनी दाखवलात म्हणून आपलं सांगतोय. अजून त्याच्यात पर्यटन दृष्ट्या अम्युजमेंट पार्कची निविदा प्रक्रिया होणार आहे. दोडामार्ग येथे 600 हेक्टरमध्ये हळदीचा 600 हेक्टर
हळदीचा उद्योग व प्रक्रियाला चालना देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर निवासी शाळा काय नाही ना, अजून बरेच आहे ते बघा. आता कसं रोज तुम्ही आता रोजचे बाकीचे उद्योग जुने झाले ना, चष्म्याचा कारखाना, सेटअप बॉक्स सगळे जुने. आता नवीन काहीतरी पाहिजे ना तुम्हाला. आंबोलीचा विकास साधणार, आंबोली गेळे येथे मुंबई विद्यापीठाचे उपकेंद्र करणार, या आंतरराष्ट्रीय दर्जाचा गोड कोळसाही चालू करणार, देशी गाईचा प्रकल्प या भागात होणार आहे आणि या माध्यमातून येथील ग्रामस्थांचा आर्थिक विकास होणार आहे. आणि दुसरं सगळ्यात मजेशीर, ऑर्गॅनिक गूळ साखर कारखाना गौशाला काढून दमले, लोकांचे भाग भांडवल घेतले, त्याला किती वर्ष झाले लोक विसरले. आता काय आहे की या माध्यमातून येथील ग्रामस्थांचा आर्थिक विकास साधता येणार आणि या भागात ऊसापासून ऑर्गॅनिक गूळ निर्माण करण्यासाठी फॅक्टरी उभारण्यात येईल. यासाठी येथील ग्रामपंचायत सहकारी संस्था स्थापन करण्यात येईल. सगळे प्रश्नचिन्हात आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाची उत्तरं माझं पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, पुन्हा इथल्या सगळ्या ग्रामस्थांना, या सगळ्या ग्रामस्थांना ही फसवेगिरी, ही लबाडगिरी आपण चालवायला देऊ नका. कोणी करा आमदार, कोण तुम्हाला वाटेल तो करा, मी सांगणार नाही मला करा म्हणून, पण कोण तुम्हाला जो योग्य दिसेल. तुम्ही इतकी वर्ष सगळी फसवणूक ह्या मतदारसंघाची झालेली आहे. 15 वर्षात त्यातले 8 वर्ष मंत्री. मी पहिली सगळी जी गोष्टी तुम्हाला सांगितल्या ना, ह्या नवीन कालच्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या घोषणा ह्या कधी होणार आहेत, याचं उत्तर कधीतरी कोण सांगणार आहे की नाही. बरं, पहिल्या प्रश्नांची उत्तरं आपल्या माध्यमातून आल्यानंतर त्याचं उत्तर तरी कधीतरी द्यायला पाहिजेत. आणि मी अधिकृत बोलतो, असं नाही की बाबा हे सगळं घेऊन आता हे सगळे GR घेऊन बसलोय मी. सगळे GR आहे त्याच्यातले. आंबोली गेळे चौकड मी आज का बोलणार नाही, अभ्यास चालू आहे त्याच्यावर. शासनाचं अभिनंदन. पालकमंत्र्यांचं खरोखर त्यांनी आता काम, आणि ह्या कामात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पहिली बैठक ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महसूल मंत्र्यांना लावलेली होती. त्याला विरोध कोणी केला हे जग जाहीर आहे. 2दा मीटिंग पोस्टपोन कोणी केलं, नाही तर 7 वर्षापूर्वी त्यांचा प्रश्न सुटला असता. त्यामुळे जुन्या विषयात जाण्यापेक्षा नवीन विषयाची जी काही घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते आणि परवा आचारसंहिता लागेल, यातल्या कुठल्या गोष्टी होणार आहेत हे कधीतरी त्यांनी सांगायला पाहिजे. आणि लोकांची फसवणूक, लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे आज स्थानिक आमदार केसरकर या ठिकाणी करतात. त्यांच्या कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आज पैसे वारेमाप देत आहेत, घ्या, हे करू नका अजिबात. नवरात्राला सगळे पैसे पोच झाले, सगळ्या ठिकाणी गणपती पण सुरू झाले. जे मिळतील ते घ्या, पण मतदान योग्य ठिकाणी करा. माझी पुन्हा विनंती आहे की जे मिळतील ते घ्या, मतदान वेगळ्या ठिकाणी करा. आपल्या मुलाबाळांवर अन्याय होणार अशा प्रकारचं काम कृपया कोणी करू नका. हा मतदारसंघ मागे आलाय, पुन्हा मागे या ठिकाणी आल्यानंतर उद्या तुम्हाला उद्याची पिढी माफ करणार नाही, एवढी माझी विनंती आहे. माझ्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी पुन्हा सांगतो की तुम्ही योग्य विचार करा की 15 वर्षात ह्या मतदारसंघात काय झालंय. 2-4 नोकऱ्या तरी इकडे निर्माण झाल्यात का. 2008 मध्ये आडाळी झाली, MIDC झाली. आज आडाळी MIDCची शोध मोहीम आपण चालू करतो आम्ही आता 2 दिवसात. कुठे बाबा कारखान्याचं हब तिकडे झाले ते जरा बघायला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार. अमेझॉन पार्कची निवेदन करून काम सुरू झालं ते बघायला नेणार. फिशरीज विलेज झालं नवाबागला, ते तुम्हाला दाखवायला नेणार. येण्याची फक्त तयारी ठेवा. 2 गाड्या घेत ठरवल्यात मी. सगळे जेवढ्या घोषणा केल्या जागेवर जाऊन पाणी करून अधिकारी नाही बोलवणार. बाबा सगळ्या लोकांना जरा जनतेला, आपण महाराष्ट्राच्या जनतेला दाखवूया कशा प्रकारची फसवणूक ह्या भागातल्या लोकांवर होत आहे. त्यामुळे या सगळ्यापासून सावध करण्यासाठी मी पेस घेतली. मी अजिबात मला कुठली कारवाई, कुठला काय विषय मला काय नाही पडलं. मी इथल्या जनतेला बांधील आहे. इथल्या जनतेवर मी सातत्याने, मला माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचं प्रेशर येणार, सगळं होणार, पण इथल्या जनतेला मी शब्द दिलेला आहे आणि इथल्या जनतेबरोबर मी मरेपर्यंत कायम राहणार. मरेपर्यंत माझं काही होऊ दे, मी शेवटपर्यंत इथल्या जनतेने माझ्यावर जे प्रेम केलंय, ठीक आहे निवडून आलो नसेल
पण मला जी मदत या ठिकाणी केली, अपक्ष राहूनसुद्धा एवढी मतं मला त्यांनी पदरात टाकली, त्यामुळे इथल्या जनतेला, इथल्या कार्यकर्त्यांना बिलकुल वाऱ्यावर सोडणार नाही. माझ्याबरोबर ते राहतील, त्यांना बरोबरच त्या ठिकाणी त्यांना सगळं मदत त्या ठिकाणी मी करणार. पण माझी विनंती या माध्यमातून राहील की ह्या माणसाच्या भूलतापाला बळी पडू नका. आणि मी हे असं वरवर सांगत नाही की राजकारणासाठी सांगत नाही आहे. मी हे सगळे दाखले देऊन आणि पाहिजे असेल तर त्या अधिकाऱ्यांना तुम्हाला फोन लावून, मी आत्ता येण्यापूर्वीसुद्धा संबंधित सगळ्या लोकांना फोन केला, तर त्या बिचारांना त्रास व्हायला नको. ते 2 दिवस आचारसंहितेनंतर मी ती नावं घेईन, पण आता परत त्याला त्रास नको. संबंधित जे अधिकारी मान्यता देणार आहेत त्या सगळ्यांशी बोलल्यानंतरच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. यापूर्वीसुद्धा आंबोली घाटात जो धबधबा आहे तिकडे इलेक्ट्रिक बस येणार होत्या, त्यांचं जीवनमान उंचावणार होतं, त्यांना इथून नेऊन परत सोडणार होते. आता त्या कुठे राहिल्या त्या मला माहिती नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या गोष्टी कधीतरी तिथं पुस्तकच काढलं तरी ते पुस्तक अपूर्ण होईल. 100% प्रदर्शन लावणार मी या सगळ्या गोष्टीचं. आपली सगळी कटिंग सगळे घेऊन या सगळ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न, त्यासाठी माणसंही नेमणार, शोध घेणार. हे आत्ता ज्या घोषणा 15 वर्षात झाल्यात त्यातली कुठली घोषणा या ठिकाणी खरोखर पूर्ण केली हे त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी जर सांगितलं तर मी त्यांचा निवडणुकीचा प्रचार प्रमुख बनेन. मी आत्ता तुमच्यासमोर सांगतो, जर समजा ह्या ज्या घोषणा आहेत त्यातली दीपक भाईनी बाबा 10 उद्या इथले नोकरी यांना लावली, कुठली अमेझॉन पार्क केलं, उद्या चष्म्याचा कारखाना केला, आणि काय तो तुझा सेटअप बॉक्स केला, आणि त्या बस आणल्या, काय काय जे काय केलं ते त्यातनं त्यांनी सांगावं, मला पटवून सांगावं, त्यांनी तुमच्यासमोर सांगावं. चला मी तुमच्या कॅमेऱ्याच्या समोर बोलतोय, मी प्रचार प्रमुखाची भूमिका घेईन. पण जर खोटं बोललात तर चुकीला माफी नाही. आमदार हवा तर बदल हवा, 100% बदल हवा. त्या वाक्यात माझी, नाहीतर शिंदे साहेबांनी आमदार बदलावा, उमेदवार बदलावा. कोणी युतीने उमेदवार देताना पहिला आमचा प्रेफरन्स आहे भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीला उमेदवार द्या. अगदीच नसेल तर बघू, विचार करा. कारण खोटं बोलणाऱ्या माणसाला पुन्हा इकडे थारा नको. आतापर्यंत 3 वेळा झालं, खूप झालं. लक्षात घ्या, माझ्या भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आल्यानंतर तिकडे जाणं, एकच मिनिट ऐका, तिथे जाणं हे माझं काम आहे. माझ्या पार्टीचे नेत्यांचं, माझे नेते येतात म्हटल्यानंतर मला जाणं भाग आहे. पहिली गोष्ट, मी केसरकर आले म्हणून गेलो नव्हतो. दुसरी गोष्ट, जर मला बोलायची संधी मिळाली असती, कारण काय प्राईम मिनिस्टर ऑनलाईन होते त्यावेळी, जे हे आले त्यावेळी, पण पालकमंत्री नाही, कसं की काल ती कॅबिनेट आज गेली, त्यांनाही जायचं होतं. जर बोलायची संधी मिळाली असती तर मी पालकमंत्र्यांच्या समोरसुद्धा उघडपणे, याच्यात काय आहे बघा, ह्याच्यात काय चुकीचं, मी काय त्यांना काय बोलण्याचा विषयच नाही. आत्ता जी भूमिका आहे की बाबा तू जी गुळाची कुठली फॅक्टरी आणतोय त्याला मध्ये काय होता ना, बराच 4 महिन्यापूर्वी 6 महिन्यापूर्वी हे जे सगळे कोण कारखाने आणून तिकडे हब केलं, त्याच्यापूर्वीसुद्धा बोलू शकले असते. त्यामुळे माझं एवढंच या निमित्ताने विनंती आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर 2 दिवसांत आचारसंहिता आता लागायला झाली आणि तुम्ही ह्या ज्या घोषणा करतायत त्या चुकीच्या आहेत, त्या या ठिकाणी होऊ नये. आणि आचारसंहितेनंतर मी अगदीच खूप चांगल्या पद्धतीने अजून तुमच्याशी बोलेन, खूप चांगल्या पद्धतीने. मी आत्ता हे कसं आहे की सगळं काढून ठेवलेलं आहे, काही गोष्टी मला मर्यादा आहेत, त्या सगळ्या आपण तुमच्या मनासारखी उत्तरं सगळी तुम्हाला मिळतील. अरे अजून कुठला विषय ठरला नाही आणि तुम्ही डायरेक्ट भाजपवर आला. मी भाजपच्या माध्यमातूनच पत्रकार परिषद घेतली आहे. बरं जाऊन असतं तर हे मागे राहिलं असतं का? तर तुम्ही एक बघा, आता कसे करताय, आता सरकारमध्ये भाजप आहे ना, मग दीपक केसरकरांनी मळगावची ग्रामपंचायत भारतीय जनता पक्षाची असताना तिच्यावर अविश्वास कसा आणला, किंवा आता उपसरपंचावर अविश्वास कसा आणला? नाही बघा, एक लक्षात द्या. अरे पण ती सरपंच नाही ना, आता सरपंच हे बघा, सरपंच गेली त्याला दीपक केसरकरच कारणीभूत आहेत. माझं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाची भूमिका आम्हीच फक्त फर्म ठेवायची, मित्र पक्षाची पण भूमिका ती आहे, त्याचं उत्तर पण त्यांनी दिलं पाहिजे ना. मी पहिल्यांदाच सांगतो, मी केसरकरांचा प्रचार करणार नाही. मी मागच्याच प्रेसमध्ये सांगितलं, तर नवीन सांगण्याची काही गरज नाही. याच्यात मला महाआघाडी येण्याचा विषयच काय येतं काही येणार नाही. माझी भूमिका जोपर्यंत पक्षाचं तिकीट कोणाचं ठरत नाही तोपर्यंत मी काय याच्यावर बोलू, पार्टीने ठरवते. मी वेळोवेळी आमच्या टीममध्ये, कोर टीममध्ये सगळ्या गोष्टी मी मांडल्या आहेत, माझ्या नेत्यांनी मांडलेल्या आहेत.
त्याचं उत्तर ज्यावेळी येईल काय त्यावेळीच मी ह्या सगळ्या गोष्टीवर बोलणार ना. मी आता तोपर्यंत कशाला बोलू. मी आता बघा मी जे करणारच नाही आणि मी इथंच नाही, मी सगळ्यांनाच सांगतोय. मी जी वस्तू मी उद्या कुठल्या तोंडाने लोकांकडे जाणार. ज्याही आम्ही आता ज्या बैठका लावल्या तिथं आम्ही लोक विचारतात आम्हाला, आम्ही काय म्हणून लोकांकडे जायचं खाली, आम्ही लोकांना काय सांगणार. त्यामुळे हा जो विषय. दुसरी गोष्ट अशी आहे की हा परत रिपीट मुद्दा होईल. केसरकरांना आज युती आठवते. केसरकर युतीमध्येच पालकमंत्री होते. त्या केसरकरांनी कधीतरी बाबा भारतीय जनता पक्षाला आज रवी चव्हाण जसे आपला त्यांच्या कोट्याचे पैसे काढून त्यांना देतात, कधी सांगितलं. मी जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळी, हे बाबा तुमच्या भारतीय जनता पक्षाची कामं सुचवा, हे तुम्हाला 10 कोटी देतो, हे 5 कोटी देतो, असं कधीच केलं नाही. त्यांना विचारा, त्यांना पाटेकराकडे चला म्हणावं. तुम्ही आता मध्ये देवाचं सांगितलं म्हणून सांगतो, चला तुम्ही सांगा बा भारतीय जनता पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना किंवा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी एवढे रुपये या ठिकाणी दिले किंवा मी सगळ्या माध्यमातून असे त्यांना निधी दिला, कधीतरी सांगावं त्यांनी. आजच तुम्हाला युती आठवते. ही माझी तक्रार असण्याचं काय कारण नाही. आता काही लोक बोलायला घाबरतात. मी कशाला घाबरू, मला कुठल्या ह्याच्यात जायचं नाही तर. त्यामुळे मी सरळ आणि रोखठोक बोलतो आहे की ज्या गोष्टी इथे झालेल्या आहेत. आणि बघा मी बऱ्याच गोष्टीचे साक्षीदार तुम्ही पण आहात आणि मी आरोप करायचे म्हणून आरोप नाही आहे. ते त्यांनी केलेल्या घोषणा ह्या लोकांच्यापर्यंत किती फसव्या आहेत. कारण मी हे बघा आता बऱ्याच फसव्या आहेत तुम्हालाही माहिती आहेत. आजही तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, पाहिजे मी ऑफिशियली पत्र देतो इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया, एक कधीतरी आमने सामने त्यांना बोलवा, पाहिजे सगळ्या राजकीय पक्षांना बोलवा आणि एक सगळं होऊन जाऊ देत ना. त्यांनी केलेल्या घोषणा या सगळ्या पुऱ्या महाराष्ट्राच्या समोर येऊ देत की बाबा ह्या घोषणातल्या ह्या घोषणा पूर्ण झाल्यात, संपला विषय. माझं बाकी भांडणच नाही ना. तिथं मला जर उत्तर मिळालं ना तर तुम्ही सांगाल ते मी ऐकेन, बाकी आणि काय सांगू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.